तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. रात्री 11च्या दरम्यानी आशुतोष कामावरून घरी येत होता. तो त्याच्या राहत्या इमारतीच्या अगदी खाली आला होता. त्याने सहजच त्याची नजर वर इमारतीकडे वळवली. 7 माळ्याची ती इमारत, पण इमारतीतील घरांच्या बहुतेक सगळ्या लाईटी या एव्हाना बंद झाल्या होत्या. सकाळी लवकर कामाला जायचं असल्याने लोक बहुधा झोपी गेली असावीत. आशुतोषने समोर इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ पाहिलं. एका खुर्चीवर बसून इमारतीचा वॉचमन नेहमीप्रमाणे झोपा काढत बसला होता. आशुतोषने हलकसं हसल्यासारखं केलं, पण त्यात हसणं कमी, राग जास्त होता. आम्ही इथे मरमर करून, प्रवास करून, ऑफिसात बॉसची फुकटची बोलणी खाऊन पैसे कमावतो आणि यांना इथे झोपा काढायचे पैसे मिळतात. आशुतोषने वॉचमन जवळून जाताना मुद्दामूनच त्याचे बूट जमिनीवर जोरात आपटले. तसं त्याने झोपेतूनच जागा होत हलकेसे त्याचे डोळे उघडले आणि पुन्हा एकदा त्याने त्याची मान टाकली. अजब आहे या माणसाचं. ऑफिसात त्या कॉम्प्युटरकडे बघून बघून माना मोडून आता पट्टा लावायची वेळ आली आहे आमची. आणि या महाशयाकडे पहा, कसा मान खाली टाकून बसल्या जागीच झोपलाय. आशुतोषने लिफ्टचं बटन दाबलं. लिफ्ट 5व्या मजल्यावर होती. ती खाली येत असताना अचानक ती 3ऱ्या माळ्यावर थांबली. लिफ्टचं दार उघडलं गेलं. बरं झालं, कोणीतरी येतंय खाली. आज या वॉचमनचं काही खरं नाही, याची तक्रारच करतो आता. लिफ्ट 3ऱ्या मजल्यावरून हळूहळू खाली येऊ लागली. तळमजल्यावर येताच लिफ्टचा दरवाजा उघडला गेला. आश्चर्य होतं, आतमध्ये तर कोणीच नव्हतं. असं कसं शक्य आहे? जाऊ दे, ज्या कोणी 3ऱ्या मजल्यावर बटन दाबून लिफ्ट थांबवली होती तो दिसेलच वर जाताना, असं म्हणत आशुतोष लिफ्टमध्ये शिरला. त्याने 6 नंबरचं बटन दाबलं. आशुतोष त्या इमारतीत 6व्या माळ्यावर राहिला होता. लिफ्ट चालू झाली. आशुतोष लिफ्टच्या समोरच्या खिडकीतून मुद्दामून बाहेर पाहत होता. त्याला पाहायचं होतं 3ऱ्या माळ्यावर लिफ्ट कोणी थांबवली होती ते. तोच लिफ्टच्या 3 नंबर बटनाची लाईट चालू झाली. याचा अर्थ आताही कोणीतरी 3 नंबरचं बटन दाबलं होतं. काही वेळातच लिफ्ट 3ऱ्या मजल्यावर येऊन थांबली. लिफ्टचा दरवाजा पूर्ण उघडला गेला. आश्चर्य म्हणजे 3ऱ्या माळ्यावर तर कोणीच दिसत नव्हतं. हा काय फालतूपणा लावलाय, आशुतोष मनाशीच म्हणाला. त्याने पुन्हा 6 नंबर दाबला. लिफ्टचा दरवाजा बंद झाला आणि पुन्हा एकदा उघडला. आशुतोष आधीच वैतागला होता. त्याने पुन्हा एकदा 6 नंबर दाबला. लिफ्टचं दार पुन्हा एकदा बंद झालं आणि 3ऱ्या मजल्यावरच पुन्हा एकदा उघडलं. आशुतोष रागारागातच लिफ्टमधून बाहेर आला. त्याने जिन्याने वर जायचं ठरवलं. तसा तो पॅसेजमधून चालत असतानाच त्याचं लक्ष समोरच्या घराकडे गेलं आणि नकळत त्याच्या शरीरातून एक शहारा निघाला. त्या घरातील मुलाचा 2 आठवड्यापूर्वीच याच इमारतीच्या टेरेसवर अपघाती मृत्यू झाला होता. आशुतोषला तो प्रसंग डोळ्यासमोर दिसला. तसा तो जवळपास तिथून धावतच सुटला. तो जिन्याने धावत असताना त्याला त्याच्या पाठून कोणीतरी धावत असल्याचा भास होऊ लागला. तसा आशुतोष घाबरलाच. तो एका वेळी 2-2 पायऱ्या चढू लागला. आशुतोष कसा तरी धावत एकदाचा 6व्या मजल्यावर आला. तो घामाघूम झाला होता. त्याला धाप लागली होती. अचानक त्याला कसला तरी आवाज आला. लिफ्ट 6व्या मजल्यावर आली होती आणि तिचं दार उघडलं गेलं होतं. त्याच्या कानांच्या अगदी जवळून त्याला एक आवाज आला. तसा आशुतोष इतका घाबरला की तो स्वतःच्या घराचं दार जोरजोरात बडवू लागला. त्या इमारतीत हा अनुभव एकट्या आशुतोषला आला नव्हता. एके रात्री 12-12:30च्या आसपास त्या इमारतीचा वॉचमन नेहमीप्रमाणे इमारतीच्या प्रवेशद्वाराजवळ एका खुर्चीवर बसून डुलक्या मारत होता. अचानकच त्याला त्याच्या बाजूला कोणीतरी त्याचे बूट जोरात आपटल्याचा आवाज आला.
तसा तो धडपडून जागा झाला आणि खुर्चीवरून उठून उभा राहिला. त्याने पाहिलं तर आसपास तर कोणीच नव्हतं. भास झाला असेल असं म्हणून तो पुन्हा एकदा खुर्चीवर बसून डुलक्या काढू लागला. काही वेळ झाला असेल. अचानक त्याच्या डोक्यावर काहीतरी जोरात येऊन आपटलं. तसा वॉचमन पूर्ण शुद्धीत आला. त्याने हातातील काठी जमिनीवर आपटली आणि तो मोठमोठ्याने बोलू लागला, कोण आहे, कोण आहे तिथे? इथून जातोस की पोलिसांना बोलावू? वॉचमनने सगळीकडे इमारतीच्या चारही बाजूंना शोधलं, पण त्याला तिथे कोणीच दिसलं नाही. तो डोकं चोळत पुन्हा खुर्चीजवळ आला. त्याला तिथे नारळाचा छोटासा कोवळा बोंडा पडलेला दिसला. नारळाचं झाड तर इमारतीच्या दुसऱ्या टोकाला होतं. मग कोणी मुद्दामून फेकल्याशिवाय हा इथे वॉचमनच्या डोक्यावर आदळणार नव्हता. इतक्यात वॉचमनच्याही कानात तसा एक आवाज आला जसा आशुतोषला ऐकू आला होता. वॉचमन आता खरा घाबरला होता. तो मनातल्या मनात देवाचा जप करू लागला. या घटनेच्या दुसऱ्या रात्री आशुतोष नेहमीप्रमाणे रात्री उशिरा बिल्डिंग जवळ आला. आज त्याला वॉचमनकडे पाहून जरा आश्चर्यच वाटलं. आज इतक्या महिन्यात तो त्याला जागा दिसला. इतकंच नाही तर तो काठी आपटत बिल्डिंग भोवती गस्त घालत होता. तसा आशुतोष जरा मिश्किलपणेच त्याला म्हणाला, काय रे वॉचमन, सेक्रेटरीने तुझा पगार वाढवला की काय? तसा वॉचमन आशुतोषला नमस्कार करत म्हणाला, काय साहेब, गरीबाची थट्टा करता काय साहेब? मग आज जागा कसा काय? साहेब काय सांगू तुम्हाला, इथे भीतीने माझे हातपाय गार पडलेत. भीती? तुला कशाची रे भीती आली? या इमारतीचा वॉचमन ना तू? हो साहेब, पण हा वेगळाच प्रकार आहे. 5वें माले की आंटी को कल भूत दिखा साहेब. उसी लड़के का भूत? काय? हाँ साहेब, मुझे पता है आपको विश्वास नहीं होगा. 5व्या माळ्यावर राहणाऱ्या काकूंनी नेहमीप्रमाणे गच्चीवर काहीतरी सुकत घातलं होतं. संध्याकाळी उशिरा त्यांना त्याची आठवण झाली. रात्री 8 वाजता त्या एकट्याच गच्चीवर गेल्या. गच्चीवर एक ट्यूबलाईट आहे, पण त्याचा प्रकाश तर समोर पडतो. ट्यूबलाईटच्या बाजूचा म्हणजेच टाकीच्या पाठच्या भागात मात्र काळाकुट्ट अंधार असतो. त्या गच्चीवरचं वाळण गोळा करत असतानाच त्यांना गच्चीवर कोणीतरी असल्याचं जाणवलं. त्यांनी पाठी अंधारात पाहिलं तर त्यांना तिथे एक मुलगा उभा दिसला. त्यांना वाटलं तिथे वॉचमन म्हणजे मीच आहे, म्हणून त्या तिथे अंधारात मला हाक मारत आत गेल्या. तर तिथे तर कोणीच नव्हतं. त्यांना हे काहीतरी विचित्र आणि भयानक असं वाटलं, म्हणून त्या तिथून निघणार तोच त्यांच्या कानांवर एक आवाज आला, तुम्ही मला वाचवू शकला असता. वॉचमनने सांगितलेली ही घटना ऐकून आशुतोषच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण हा आवाज त्यानेही स्वतः ऐकला होता. साहब, मुझे भी उस रात ऐसा ही एहसास हुआ साहब. साहब, वो उसका भूत वापस आया है साहब. वॉचमन त्याला आलेला अनुभव सांगत असताना मात्र आशुतोषला ती दुर्घटना त्याच्या डोळ्यांसमोर दिसली. 15 ऑगस्टची सकाळची वेळ होती. इमारतीच्या गच्चीवर आशुतोष, 3ऱ्या मजल्यावरचा एक तरुण आणि 5व्या मजल्यावरची एक बाई असे 3घेच जण जमले होते. 15 ऑगस्टचा कार्यक्रम होणार होता, म्हणून तो तरुणवर झेंडा लावण्यासाठी एक लोखंडी शीग उभी करत होता. सकाळीच इमारतीच्या टाकीचं पाणी ओव्हरफ्लो झाल्याने गच्चीवर थोडं पाणी साचलं होतं. अशातच त्या तरुणाच्या हातातील लोखंडी दांडा हा इमारतीच्या एका ओपन कनेक्शनला चिकटला. तसा त्या तरुणाला विजेचा जोरदार झटका लागला. पायाखाली पाणी असल्याने तो तिथेच चिकटला गेला. गच्चीवर समारंभासाठी काही लाकडी बांबूही ठेवले होते. जर त्या बांबूनी त्यांनी त्या तरुणावर एक फटका जरी मारला असता तर कदाचित तो त्या क्षणी वाचलाही असता. पण आशुतोष वरून खाली उभ्या वॉचमनला हाका मारून वीज कनेक्शन बंद करायला सांगू लागला. वॉचमनने हे ऐकलं, पण प्रसंगाचं गांभीर्य लक्षात न आल्याने अचानक इमारतीचं कनेक्शन बंद का करायचं, सेक्रेटरींना विचारतो असं तो सांगू लागला. जर का त्याच वेळी कसलाही विचार न करता त्याने खालचा स्विच ऑफ केला असता तरीही त्या तरुणाचा जीव वाचवता आला असता. पण वॉचमनला हे समजेपर्यंत फार उशीर झाला होता. खरं तर यात चूक ही कोणाचीच नव्हती. हे सगळं अचानक आणि इतक्या चटकन घडलं होतं की काय बरोबर आणि काय चूक हेही त्यावेळेस कोणाला समजलं नव्हतं.
या प्रसंगात एका मुलाने मात्र त्याचा जीव कायमचा गमावला होता, पण कदाचित त्याचा जीव वाचवताही आला असता, हेच त्याला यांना सांगायचं होतं असावं. तुम्ही मला वाचवू शकला असता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.